हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण सगळ्यात सोपी आणि बेसिक रेसिपी मसाले भात बघणार आहोत। तर बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागते ते। तर इथे मी घेतला आहे बारीक चिरलेला कोबी, वाटाणे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, भाज्या तशा तुम्ही तुमच्या आवडीच्या पण घेऊ शकता। लाल तिखट घेतलेला आहे मी इथे, हळद पावडर, काळा मसाला किंवा तुमच्या घरी जो ठेवणीतला मसाला असतो तोही तुम्ही वापरू शकता, चवीपुरतं मीठ, जिरे, त्यानंतर घेतलाय मी तांदूळ, 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि तेल। सगळ्यात आधी सगळ्या भाज्या वॉश करून घ्यायच्या। त्यानंतर कुकर मी इथे गॅसवर ठेवलेले आहे। त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरे, त्यानंतर टाकले आलं लसणाची पेस्ट। आता मी टाकले वाटाणे आणि टोमॅटो। त्यानंतर मी याच्यात टाकला बारीक चिरलेला कोबी। आता हे सगळ्या भाज्या आपण परतवून घेऊया। त्यानंतर टाकली मी हळद टाकल्यानंतर परत एकदा परतवून घ्यायचं। त्यानंतर मी इथे टाकले आहे लाल तिखट। तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही लाल तिखट टाकू शकता। त्यानंतर मी यात टाकणार आहे काळा मसाला, 2 चमचे काळा मसाला मी इथे टाकलेला आहे। त्यानंतर टाकणार आहोत आपण चवीपुरतं मीठ आणि परत एकदा सर्व भाज्या परतवून घेऊ, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर भाज्यांना लागेल। त्यानंतर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये टाकायचे। 1 वाटी तांदूळासाठी मी इथे 1 ग्लास आणि अजून थोडं पाणी वरून घेतलेलं आहे। त्यानंतर टाकलेली आहे मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात लास्ट आपण पाणी टाकणार आहोत। पाणी टाकल्यानंतर सगळं एकदा हलवून घ्यायचं मिश्रण, जेणेकरून भातामध्ये ते सगळं मिसळलं जाईल। त्यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या। 3 शिट्ट्यांमध्ये अगदी व्यवस्थित भात तयार होतो। जेव्हा तुमच्याकडे कुठलीही भाजी नसते तेव्हा ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा। रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद। इथे आपला मसाले भात बनवून रेडी झालेला आहे।